नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला बेसनचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी पहिले आपण तगार बनवून घेऊया। त्यासाठी बघा ही अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। ही जी अर्धा किलो साखर आहे ना, ह्या वाटीच्या प्रमाणे सपाट वाट्या 3 आहेत, तर 3 साठी 1 वाटी पाणी घालायचं। तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये आपण साखर टाकून घेऊया आणि पाणी टाकून घेऊया। आता ही गॅसवर ठेवायचं, आपल्याला खालीच टाकायचे। गॅसवर आता कढई ठेवलेली आहे। आता मीडियम गॅस आहे आणि आपण एकसारखं हलवत राहायचे। साखर बघा वितळायला लागलेली आहे। ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा दूध टाकून घेऊया की जेणेकरून ह्याची जी घाण पाणी जी दिसते, मळी दिसते, ती निघल आणि आपण ह्याची सगळी मळी काढून घ्यायची। बघा मीडियम गॅसवर हे सगळं मी करत आलेले, हलवायचं म्हणजे असं साईडला फेस येऊन ती सगळी मळी एक साईडला निघते, म्हणजे ती काढून घ्यायची। कारण की मग ती साखर आपली जी आपण तगार बनवणार आहे ना, ती एकदम सफेद होईल। बघा अशा पद्धतीमध्ये ह्याची मळी निघते पूर्णपणे। साखरेचं जे घाण असतं ना, साफ जर साखर असेल तर ठीक आहे, नाहीतर बघा असं घाण पाणी निघतं। हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं साखरेच्या वरचं। बघा अशा पद्धतीत साखरेची बघा सगळी मळी काढून घेतलेली आणि बघा किती पांढरं शुभ्र असं झालेलं आहे। साईडला जर असं कुठं थोडंफार राहिलं असलं तरी काढून घ्यायचं। बघा असं निघतं मग थोडं थोडं। आता एकसारखं बघा मी हलवत आलेली आहे मळी काढल्याच्या नंतर। तर अशा पद्धतीमध्ये बघा घट्ट एकदम झालेलं, बघा एक तार सारखं झालेलं आहे आपलं हे। आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तूप टाकून घ्यायचं, म्हणजे जे आपले तगार बनणार आहे ना, ते सुट्टी सुट्टी बनते। हे देशी गाईचं तूप आहे, तुम्ही तेल जरी टाकलं तरी चालेल। आणि आता हे आपल्याला एकसारखं फास्ट गॅसवर हलवत राहायचे। पहिलं मीडियम गॅसवर केलं होतं, आता फास्ट गॅसवर करायचं। साखर बघा घट्ट व्हायला लागलेली आहे, अशा पद्धतीत होते। गॅस एकदम बारीक करायचा आणि एकसारखं हलवत राहायचे। जेव्हापासून आपण तगार बनवायला सुरुवात केली ना, तेव्हापासूनच आपण एकसारखं हे हलवत राहायचं, म्हणजे ती तगार आपली छान अशी बनते। एकदम कसा रवा असतो बारीक, तशा पद्धतीत बनते। आता एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचंय। आता बघा ह्या पद्धतीत झालं की नाही की आपला गॅस बंद करायचा आणि तुम्ही ही एक कढई खाली घेऊन हलवली तरी चालेल, मी वरतीच ठेवून हलवणार आहे। एकसारखं हलवायचं पूर्ण आपल्याला ह्याची साखर बनस्तवर। तुम्ही जर असं सोडून दिले ना, तर ते तसाच ढेकळा होईल। त्यासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहायचं। जसं जसं थंड होईल ना, तसं तसं ते आपणे आप साखर बनत जाईल त्याची। बघा जसं थंड होईल का नाही, तशी बघा ही बनायला लागते अशा पद्धतीत। फक्त तुम्ही एकसारखा हात चालवायला पाहिजे। जर तुम्ही ही मोकळी सोडली तर त्याचे खडे बनतात आणि ह्याचे ना लाडू 1 नंबर बनतात। लाडू म्हणा, तुम्हाला सांगतो तुम्ही पेढ्यामध्ये वापरू शकता, बर्फीमध्ये वापरू शकता, खूप साऱ्या रेसिपीमध्ये हे उपयोगी पडतं। पण फक्त ह्याला मेहनत भरपूर आहे आणि लय झटपट बनतं, लय वेळ लागत नाही ह्याला बनवायला। बघा अशा पद्धतीत किती पांढरी शुभ्र आणि मस्त झालेली आहे। बघा रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। खूप साऱ्या रेसिपी मी दिवाळीच्या एकसारख्या टाकलेल्या आहेत। आपल्या दुसऱ्या चॅनलवर बी चिवड्याच्या रेसिपी मी खूप साऱ्या टाकलेल्या आहेत। आता ही कढई मी खाली उतरून घेते। बघा अशा पद्धतीमध्ये झालेली आहे आणि ही जे बारीक बारीक जे राहिलेले झालेले आहेत का नाही, एकसारखं काय होतं, हात हलवून हलवून हात दुखतो, त्यामुळे हे थोडेसे मग हे असे राहतात। मग तरी पण तुम्हाला मी सांगते, असं हलवत राहावा तुम्ही एकसारखं, मस्त बनते। आणि हे आता गरममध्येच तुम्ही हे ढेकळे फोडा, नाहीतर काय होतं मग माहिती आहे का, मिक्सरला तुम्हाला एक फिरवायला लागेल। हाताने बी फोडले तर हे फुटले जातात बरं का। आता हे मी करून घेते मग दाखवते तुम्हाला। बघा हे पांढरे शुभ्र अशी मस्त असे दाणेदार बनलेले आहे। हे जे छोटे छोटे थोडे थोडे राहतात ना, हे अजून गरमच आहे। हे जरा हाताने आपण असे फोडले की नाही की बघा ह्याचा चुरा होतो। नाहीतर काय करायचं, मिक्सरमध्ये नाही तर खलबत्त्यामध्ये थोडंसं आबडधोबड करून घेतलं तरी चालेल, पण हे अशा पद्धतीत बनवायचं। आता आपण ह्याचे लाडू बनवूया। तगार बघा आपली मी फोडून घेतलेली, एकदम बघा किती व्हाईट आणि बारीक दाणेदार अशी झालेली आहे। चाळून घ्यायची आणि बाकीचे जे खडे असतात ना राहिलेले, ते हाताने चुरले की निघतात, पण ते थंड झाल्यावर ना थोडंसं हे होतं, गरम गरमच करायचं। बेसनचे लाडू बनवायसाठी बघा 250 ग्रॅम तगार घेतलेले, 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं। हे बेसन पीठ मी डाळ घेऊन चक्कीमधनं दळून आणलेलं आणि बारीक बेसन पीठ आहे बघा। त्यासाठी आपल्याला 1 वाटीभर तूप पाहिजे। हे देशी गाईचं तूप आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया आणि आपल्याला तूप थोडं थोडं टाकायचे। 250 ग्रॅमसाठी 250 ग्रॅम बी तूप लागतं, तुमच्या मनावर आहे किती टाकायचं किती नाही। 200 ग्रॅम जरी तूप तुम्ही टाकलं तरी पण चालेल। मी हे थोडं थोडं टाकणार आहे, 1 वाटी घेतलेलं आहे। आणि तूप जरा गरम होऊन देऊया। तूप गरम झालेलं आहे, गॅस मीडियम आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ टाकून देऊया आणि एकसारखं आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे बेसन पीठ हलवून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे। बेसन पीठ किती भाजायचं, बेसन पीठ भाजल्यानंतर त्याचा वास येतो आणि कलर चेंज होतं। ह्यामध्ये आपण थोडं थोडं करून तूप टाकत राहायचं। आता ह्याच तुपामध्ये मी पहिलं भाजून घेणार आहे। 5 ते 7 मिनिट झाले बघा, एकसारखं मी हलवत आलेली आणि भाजत आलेली। आता ह्याच्यामध्ये आपण हे राहिलेलं एका वाटीतलं तूप टाकून घ्यायचं आणि आपण एकसारखं भाजत राहायचं। गॅस आता मी बारीक केलेला आणि बारीक गॅसवर आपण आता हे भाजून घेऊया। तूप टाकल्यानंतर बघा बारीक गॅसवर 1 2 ते 3 मिनिटं झालं मी एकसारखं असं भाजत आलेली, असं हलवून हलवून सगळीकडे भाजायच्या।
अशा आपल्या गाठी वगैरे थोड्याशा झाल्या तरी हे अशा काढत राहायचं, पण एकसारखं हलवायचं. थोडंसं जरी तुम्ही इकडं तिकडं केलं ना तर ते खाली लागून जातं आणि करपतं बेसन. दुसरी गोष्ट अशी भरपूर जण कमेंट करतात की हा बेसनचा लाडू टाळ्याला चिटकतो. तर बेसन कसं कधी पण बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर तुमच्या कढईचा अंदाज घेऊन जाड पातळ त्याच्या हिशोबावर चांगलं भाजलं की नाही, वास येस्तोवर कलर चांगला चेंज झाला पाहिजे, तर ते कधीच दाताला चिटकत नाहीये. आता ह्या लाडवाचं कसं असतं, जेवढं तुम्ही तूप वापराल त्याला तेवढे लाडू ह्याला चांगले लागतात चवीला आणि बनतात पण चांगले. तर आता मी 1 वाटी टाकलेलं आहे, तर ह्याला मी आपण 2 ते 3 मिनिटं अजून आपण ह्याला भाजून घेऊया आणि नंतर थोडंसं अजून आपण ह्यात तूप टाकूया. आपण पहिलं तूप टाकल्यानंतर परत दुसऱ्यांदा टाकलं होतं 1 वाटीतलं तूप. त्यानंतर बघा मी एकसारखं त्याला चांगलं भाजून घेतलेलं आहे. कलर चेंज झालेला आहे आणि वास एवढा छान सुटलेला आहे. ह्यात आपल्याला अजून तूप टाकायचे, तर आपण अजून तूप घेऊया वाटीमध्ये. आता ह्या वाटीमध्ये मी तुम्हाला तूप घेऊन दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज कळेल की मी किती तूप टाकलं होतं. 250 ग्रॅम पीठ घेतलेलं, तर हे 3 वाट्या गच्च भरून पीठ होतं 250 ग्रॅमचं. तर तुम्ही वाटीच्या प्रमाणे जर माप घेऊन जरी घेतलं तरी चालेल. 3 वाट्या आपलं तगार आणि 3 वाट्या बेसन पीठ. आणि त्यासाठी बघा पहिली 1 वाटी मी तूप टाकलेलं आहे. आता हे बघा अर्धी वाटीला थोडंसं कमी असं तूप घेतलेलं आहे, ते पण आपण थोडंसं टाकायचं आणि भाजून घ्यायचं. आपल्याला हे अजून भाजायचे, कारण गॅस एकदम मी मगाशीच बारीक केलेला आहे. पहिल्याच दुसऱ्यांदा आपण तूप टाकलं तेव्हा, आणि ह्याला आपण अजून 2 मिनिटं भाजून घेऊया. तूप टाकल्यानंतर बघा 2 ते 3 मिनिट बघा एकसारखं मी बारीक गॅसवर हे परतून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्यापेक्षा जास्त तूप नाही टाकलं तरी चालेल, एवढ्यातच भरपूर असं मस्त बघा किती छान असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीमध्ये मी भाजून घेतलेलं आहे आणि भाजलेल्याचा वास छान येतो आणि कलर चेंज होतो. तर अशा पद्धतीत बघा हे मी भाजून घेतलेलं. आता जर तुम्हाला हे लाडू जर दाणेदार बनवायचे असतील, जे रवाळ बनवायचे असतील, 1 नंबर चव यासाठी, तर गॅस तर मी पहिलाच बारीक केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय करू, 1 चमचाभर पाणी टाकायचं आहे. बघा काही घेतलेलं आहे. गॅस आपल्याला वाढवायचा नाही आहे बिलकुल. ह्यानं काय होतं माहिती आहे का, लाडू आपले दाणेदार होतात. आणि जर तुम्हाला असे जर दाणेदार लाडू जर बनवायचे असेल ना, तर ह्यामध्ये असं 1 चमचाभर पाणी टाकायचं आणि हे पाण्याचा आपला अंश जो आहे तो आपला पूर्णपणे जास्तवर आपल्याला ह्याच्यात एकसारखं परतून घ्यायचे बारीक गॅसवर. गॅस बिलकुल वाढवायचा नाहीये. पाणी टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट बारीक गॅसवर बघा मी भाजून घेतलेला आहे, क्योंकि पाण्याचा जो अंश आहे ना तो पूर्ण गेला पाहिजे. आणि असे सुट्टे बघा की ते दाणेदार मस्त असे झालेले आहेत, कारण मग जर आपले लाडू जर राहिले तर खराब नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण हे चांगलं हलवून असं घ्यायचं बघा एकसारखं, परतून घ्यायचं की जेणेकरून सगळं पाणी त्याचं गेलं पाहिजे. आता आपण ह्यात तूप किती टाकलं होतं, हे जे नंतर अर्धी वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं, त्यातलं बघा एवढं तूप राहिलेलं आहे, ते आपण तसंच ठेवायचं. जर तुम्हाला जास्त जर तूप पाहिजे असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आता अजून एक गोष्ट, कुणी सांगतं की ह्याच्यामध्ये जर तुम्ही असं जर लाडू बनवताना साखर टाकली तर पातळ होतं. तर ह्या गरममध्ये जर तुम्ही तगार जरी टाकली किंवा पावडर टाकली, साखर पावडर किंवा पिठी साखर, तर ते पातळच होणार. तर हे आता मी गॅस बंद करते आणि खाली उतरून घेते. एका भांड्यामध्ये हे मी काढून घेते आणि आपण हे हलकंसं थंड झालं की नाही, की आपल्याला हाताला हलकं लागलं की नाही गरम, की मग त्याच्यामध्ये आपण हे तगार मिक्स करायचे. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेलं आहे आणि हे गरम आहे. एकदम बी आपल्याला कडक गरम नाही पाहिजे, असं आपल्याला समजलं पाहिजे हे गरम आहे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला तगार टाकायचे. तुम्हाला जर गोड बरोबर पाहिजे असेल का नाही, तर 250 ग्रॅम पिठासाठी 250 ग्रॅम टाका, छान होतात एकदम. मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये वेलची, जायफळ पूड मी साखर टाकून बघा हे बारीक केलेली आहे. आणि हे बघा मनुके, पिस्ता, काजू, बदाम आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा मगज घेतलेला आहे. मी हलकंसं गरम केलेलं आहे, कारण की जर जास्त दिवस जर लाडू जर राहिले तर खराब नाही व्हावं म्हणून मी ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं. आता तुम्हाला सगळ्याला एक प्रश्न पडला असेल की बाबा हे एवढं सुक्क पीठ झालेलं आहे, मग हे लाडू कसे बांधता येतील. बघा हे गरम आहे, हा हात बघा आणि हा हात बघा एवढा लाल झालेला आहे. म्हणजे एवढं गरम असतानाच तुम्ही तगार मिळवायचे. ह्याच्यामध्ये जास्त गरम असताना जर तुम्ही तगार जर टाकली तर ते मिश्रण एकदम पातळ होईल. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याची आपली चव छान वाढेल. मस्तपैकी बघा मिक्स झालेलं आहे, 1 नंबर मिक्स झालं आहे. गरममध्येच मिक्स करायचं, फक्त कडक गरममध्ये मिक्स करू नका, जेणेकरून साखर होईल. बघा हे आत्ताच आपल्याला असं हाताला धरलं तर त्याचे लाडू बनायला लागलेले आहेत. फक्त जी आपण ही ती तगार टाकलेली आहे ना, हे सगळं एकजीव झालं पाहिजे, त्यामुळे हे असं हातानं मिक्स करणे जरुरी आहे. एकदम व्यवस्थित क्लिअर मी सांगितलेलं आहे. फक्त तुम्हाला मी जी साखर सांगितलेली आहे 250 ग्रॅमसाठी 250 ग्रॅम, त्यातली मी एवढी ठेवलेली आहे, कारण की मला जास्त गोड नको आहे. तुम्ही पूर्ण जरी टाकली तरी चालेल. आता आपण ह्याचे लाडू बनवाय घेऊया. आता ह्याचे लाडू बघा मस्त होते. जर तुमचं जर हे थंड जर झालं तर तुमचे लाडू बनवता येणार नाही. हे पहिलं लक्षात ठेवायचं की कोमट असतानाच तुम्ही त्याचा लाडू बनवायचा.
आणि दाणेदार किती झालेत बघा, एकदम मस्त होतात. 1 ते 1.5 चमचा पाणी टाकायचं बघा, किती छान झाले आणि चवीला तर इतके मस्त होतात ना. आपला तू एकदम. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि असे लाडू ना थोडे दाबूनच बनवायचे असतात. लाडू बघा एकदम मस्त, 1 नंबर. खायला तळायला चिकटणार नाही, चवीला 1 नंबर लागेल. सगळ्या पद्धतीने तुम्हाला मी ह्याचं सविस्तर दाखवलेलं आहे. तगार कशी बनवायची, लाडू कसा बनवायचा, किती भाजलं पाहिजे, कोणत्या प्रमाणात भाजलं पाहिजे. ताट घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये बघा हे लाडू ठेवून घेते. लाडू बघा दिसायला किती मस्त असा दिसतो, एकसारखा सगळीकडून. अशा पद्धतीने मी सगळा लाडू बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.